close till I get up. Time is barely. नमस्कार, मी सविता पाटील. मी आज मेथीचे लाडू बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: गहू 2 किलो, मेथी 1 किलो, गूळ 1 किलो, तेल 1.5 किलो, खारीक 1/2 किलो, खोबरं 1/2 किलो, बदाम काजू 50 ग्रॅम. आता मी अगोदर मेथी थोडी भाजून घेणार आहे, कारण भाजल्याने तो कडूपणा निघून जातो. 2 ते 3 मिनटं कमी गॅसवरतीच भाजून घेणार आहे मी ते. दोन ते तीन मिनटं मी कमी गॅसवरती छान भाजून घेतलेली आहे. जास्त नाही भाजायची आपल्याला. आता झालेली आहे आपली मेथी भाजली गेलेली. आता मी अगोदर मेथी थोडी भाजून घेणार आहे, कारण भाजल्याने तो कडूपणा निघून जातो. 2 ते 3 मिनटं कमी गॅसवरतीच भाजून घेणार आहे मी ते. दोन ते तीन मिनटं मी कमी गॅसवरती छान भाजून घेतलेली आहे. जास्त नाही भाजायची आपल्याला. आता झालेली आहे आपली मेथी भाजली गेलेली. आता मी मेथी बाजूला ठेवून घेते. आता मी गॅसवरती तेल ठेवते गरम करायला. आणि त्याच्यामध्ये मी जो बारीक केलेला आहे गूळ बघा, तो घालणार आहे. आता आपल्याला हे छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे हलवत राहायचं आहे, खाली चिपकून जाईल ते. आता याचा आपण छान गोळाचा असा पाक करून घेऊ तेलामध्ये. गोळ मग बंद करू आपण गॅस. अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. बघा छान गूळ मस्त पगळलेला आहे. बघा जोपर्यंत गूळ चांगला पगळत नाही तोपर्यंत असं हलवत राहायचं आपल्याला. थोडस अजून नॉर्मल आहे. हे बघा छान वितळलेला आहे गूळ आपला, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने गरम करून घ्यायचं तेलामध्ये गूळ. हे बघा छान झालेला आहे. बघा तयार झालेला आहे आता आपला गूळ आणि तेल. आता मी गॅस बंद करते. मी आता एक तगारी घेतली, त्याच्यामध्ये मी आता पीठ टाकणार आहे गव्हाचं. आता मी गव्हाच्या पिठावरती मेथी दळलेली दळली, मेथी भाजली, ती चालणार आहे. मी छान मिक्स करणार एकत्र. आता मी त्याच्यामध्ये खारीक घेतली, बारीक करून घेतली. बघा खारीक आणणार आहे आणि मी बादाम आणि काजूची अशी छोटीशी काप करून घेते. छान मिक्स झालेलं आहे सगळं.
मी आता आपण जे तेल गरम केलेलं आहे ते घालणार आहे. आता गुळ आणि तेल छान मिक्स करून घ्यायचं माऊनस करायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू केले तर खूप छान लागतात. कडू बिलकुल नाही लागणार कारण मी थोडीशी मेथी भाजून घेते. ते पीठ भाजल्याने कडूपणा चालला जातो आणि खायला खूप छान लागतं. मी मीडियम पद्धतमध्ये भाजणार आहे. तुम्ही लहान मोठी साईज मध्ये भाजू शकता. तुमच्या आवडीनुसार भाजू शकता. तेल कमी जास्त करू शकता. हे बघा आमच्या या लाडूंना काही तेल सुटले ते बघा. बघू शकता तुम्ही इथे छान झाले आपले लाडू मस्त मेथीचे लाडू. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा घरी बनवून बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान पण लागत खायला. माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.